प्रेमकथा लग्नानंतरची. बसल्या ठिकाणीच तिला तिच्या जुन्या आठवणी आठवत होत्या. जणू विचार करता करता तिला समाधी लागली होती. नचीने गाडी थांबवलेली, पण तिला समजलं नव्हतं. जसं जसं तिला सगळं आठवत होतं, तिची नचीभोवतीची मिठी अजून घट्ट होत होती. त्याला नेमकी कळत नव्हतं की तिला काय होतंय. नचिकेत, मयुरी, मयुरी, तुम्हाला बरं वाटत नाहीये का? तिचं अजिबात लक्ष नव्हतं. ओके देन, आपण आत्ताच घरी जातोय, असे बोलून त्याने गाडी वळवली. पण मयू त्याला थांबतच बोलली, त्याची खरंच नाहीये. कोणा दुसऱ्यामुळे आपण आपला मूड का खराब करायचा? आपण जरा निवांत जागी जाऊया का? माहितीये का तुम्हाला एखादं छान ठिकाण? नचीला काहीच कळत नव्हतं. तिच्या मूडचा अंदाजच त्याला येत नव्हता. फक्त ओके म्हणून दोघेही निघाले. अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या एका फार्म हाऊस टाईप वाड्यात ते आले. त्याचा मित्र ऋषी याची प्रॉपर्टी होती ती. घरात एकदा पार्टीला आल्यावर नचीला ते खूप आवडलं होतं. निवांत असला की यायचा तो इथे. किंबहुना केस संदर्भात मनातला गुंता सोडवायचा झाला की तासनतास तो आणि साळुंखे इथे यायचे. आता ही मयुरी जशी गाडीवरून उतरली, तिला इतकं पॉझिटिव्ह वाटलं, सरळ तिने सगळा वाडा बघूनही काढला. नंतर जाऊन बागेतील एका आराम खुर्चीवर जाऊन बसली. नचीने तोपर्यंत रस्त्यावरूनच 2 चहा आणले. तिच्याजवळ आला तर तिने डोळे बंद करून घेतले होते. मनातच, या आता झोपल्यात की जाग्या आहेत हे मला कसं कळणार यार, मला काहीच कसं कळत नाही. आणि म्हणे प्रेम. वैतागच तो निघत असतो तर ती त्याला आवाज देते, अहो चहा माझ्यासाठी आणलेला ना, मग परत कुठे घेऊन चाललात? नची, तुम्ही झोपले की काय असं वाटून गेलं. मयू, तसेच काहीसं झालेलं, पण मी आता एकदम व्यवस्थित झाले आहे. ही जागा खूप एनर्जेटिक आहे. हां, मला परत यायला आवडेल इथे. नची, ओह, चॉईस कोणाची आहे? नक्की येऊया परत. आधी या कडक चहा घ्या, म्हणजे असतील नसतील ते डाऊट पण क्लिअर होतील. मयू चेहऱ्यावर उसनं हसू आणत म्हणते, माझ्या शंका, आय डोंट थिंक की त्या इतक्या सहजासहजी क्लिअर होतील. आणि मग देव काय काम करणार? माझ्या पूर्ण आयुष्य तर गुंत्यात, शंकेतच चालू आहे. सुहासच्या प्रेमात पडले. अगदी मनापासून प्रेम केलं, लग्न केलं, पण त्यातही गुंता झालाच ना. त्यामुळे आयुष्य कधीतरी इझी होईल ही अपेक्षाच नाहीये माझी. नची, हो, आणि 2 महिन्यातच परत लग्न करून मी तुमचा गुंता अजून वाढवला ना. आधी वाटायचा गुंता, पण आता वाटत नाही. आणि आपण खूपच गुंतागुंतीचं बोलतोय काय मगासपासून? तिचं उत्तर ऐकून नचीला बरं वाटलेलं. तुम्ही मगाशी सुहासला अगोदरच पाहिलं होतं का? नची, हो, पण मी शुअर नव्हतो की तो सुहास आहे म्हणून. काय वाटलं त्याला बघून? नची, मी या प्रश्नाचं नक्की उत्तर देईल, पण तुम्ही सांगा अगोदर, तुम्हाला काय वाटले? मयू त्याला थांबवतच म्हटली, वेट वेट, आधी तुम्ही मला मयुरी म्हणूनच बोलवा. हे अहो वगैरे काय, हे सगळं बंद झालं पाहिजे. हा, आणि आता प्लीज असं नका बोलू की तुम्ही पण मला अहो म्हणून नका बोलू. नची शहाण्या बाळासारखं फक्त ओके म्हटला. मयू, इतक्या दिवसात आपण निवांत बसून बोललोच नाही ना. याला पण मीच जबाबदार आहे. आपण असं करूया का, घरी जाऊन मस्त गप्पा मारूया. पण नन नची, पण काय आता? प्लॅनची माती होते की काय असं त्याला वाटलं. मयू, मला खूप भूक लागली आहे. तीच इतकं लाडीकवानी बोलणं बघून त्याच्या मनात आलं, यार ही हट्ट करताना किती क्यूट दिसतीये. कांट इमॅजिन की आम्हाला जर मुलगी झाली तर ती किती क्यूट असेल. कसला इतका विचार करताय? जेवायला जाऊया ना. कुठल्या हॉटेलमध्ये जायचं हा विचार करतोय. आज रविवार आहे, त्याच्यात आपण संध्याकाळी असं भटकून हॉटेलमध्ये जेवायला जाणं म्हणजे रविवारचा अपमान होईल. आज आपण मस्त चाट, पावभाजी असं काहीतरी खाऊया. मला ना असं स्ट्रीट फूड खायला खूप आवडतं, पण सुहासमुळे कधी एन्जॉय करता आलं नाही, त्याच ते सो कॉल्ड स्टेटसमुळे. आणि मला आदितीकडून कळले की तुमच्या दोघांच्या अशा जागा फिक्स आहेत अशा फूडसाठी. हो, जाऊया की, त्यात काय एवढे? मला वाटलं खूप कसली तरी भलती जाट असेल. ऐका ना, आपण आदूला बोलूया या काय? ते पण बिचारे एकटंच असेल.
आपले लग्न झाल्यामुळे आता घरी येणं टाळती मॅडम. ते बिचारे एकटं काय, पण बोलता तुम्ही अचानक, असं म्हणून ती आधी तिला कॉल करून बोलवून घेते. तिघे जण एकत्र जमून मस्त जेवणावर ताव मारत असतात. नच्या, तुला वाटत असेल तुझी बायको खूप कमी बोलते, म्हणजे खातही कमीच असेल. पण तसं नाहीये. हा एक नंबरची खादाड खाऊ आहे नची. अरे वा, चांगलंच आहे ना मग. काय असतं, आदूच्या बायका खादाड असतात ना, त्या घरात पण वेगवेगळे पदार्थ तयार करतात. त्यामुळे माझ्यासारख्या नवऱ्यानंही छान छान खायला मिळतं. मयू आदूला फक्त चिमटे काढत होती. आदू: हो बाबा, आता काय तू माझा प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणारच, कारण आता काय बायको मिळाली तुला मधून, पण डिलीट होणार. आम्ही आता फोन लिस्ट. मयू: ये नौटंकी बंद कर ग, नाहीतर खरंच डिलीट करेल बरं का. आदू: तुम्ही दोघंही तसं करून तर बघा, मग सांगते मी काय चीज येते. नची: ही आवरा ग. आणि मयू, तू पण काय गईच्या नादी लागतेस? हे हीच आयुष्यावर चालू असणार आपल्या मागे टीम टीम. चला, मी बिल पेड करून येतो. असं म्हणून तो निघून जातो. आदू: तर आलाय मोठा बिल पेड करणारा. बाय द वे, हा नचा तुला मयू कधीपासून बोलवायला लागला? मयूच्या अंगावर आधीच अक्षरशः काटा आलेला. त्याने अचानक मयू म्हटल्यानं त्यामुळे आतू काय बोलतीये याकडे तिचे लक्ष नव्हते. आदू पण तशीच चालत पुढे गेली. तिच्या पाठीमागे मयू चालत निघाली. पुढे निघेही आईस्क्रीम खातात, पण मयूच्या मनात फक्त एकच आवाज येत होता, मयू. आणि आता तिला फक्त नचीच्या आवाजातच मयू ऐकायला येत होतं. तिला हेच कळत नव्हतं की सुहासचा आवाज यायचा ना, अचानक नचीचा कसा काय? जेव्हा आपण मनातच एखाद्यासोबत संवाद साधत असतो ना, तेव्हा एक आवाज आपला असतो आणि दुसरा आवाज आपण इमॅजिन करत असणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीचा असतो. ही थिअरी तिला आता पटत होती. आदू घरी गेली. हे दोघेही घरी आले. रात्री गप्पा मारायच्या असे ठरवल्यामुळे नची साहेब एकदम हवेतच घरातून फिरत होते. पण मयू मात्र सगळं विसरून कधीच झोपेच्या अधीन झाली होती. तिला यायला इतका वेळ का लागतोय म्हणून तो बघायला आला, तर ही गाढ झोपेत होती. तो हसतच बाहेर येऊन झोपला. तिला फक्त मयू म्हटल्यानं तिला इतका फरक पडेल आणि ती विचार करेल असे त्याला वाटले नव्हते. तिच्यातला हा बदल त्यानं नोटीस केला होता. उद्या काहीतरी घडेल याची कल्पना नसलेले दोघेही निवांत झोपले होते. इकडे मात्र एकाची झोप पूर्ण उडाली होती. दुसऱ्या दिवशी नचीची दिवसा ड्युटी होती म्हणून तो निवांत झोपला होता. तिनं उठून टिफिन वगैरे सगळं आवरून थोडं संध्याकाळीसाठी ठेवून ऑफिसला निघालीच होती. पण नची झोपलाच होता. यांना तर सांगावं लागेल म्हणून तिने पटकन बोलायला पण लागली. नचिकेत, 2 मिनिटं फक्त ऐका, परत झोपा लागलंच तर. त्यानंही थोडेसे डोळे उघडले होते. केस विस्कटलेले. झोपेतच तो खूप क्यूट दिसत होता. हा, बोल ना. मी नाश्ता आणि जेवण बनवून ठेवलं आहे. सगळं झाल्यावर भांडी नीट सिंकमध्ये ठेवा. आणि हो, अंघोळ झाल्यावर टॉवेल्स आहेत. अजून तुमचे कोणते कपडे धुवायचे असतील तर वॉशिंग मशीनमध्ये ठेवा. मी आल्यावर तो लावेल. ओके, निघते. मी असं म्हणत पूर्वीच्या सवयीप्रमाणे झोपेत असलेल्या नचीचा एक गोड किस घेतला. आणि ती निघूनही आली. रस्त्यात सिग्नलला आल्यावर तिला रिअलाईज झालं की आपण काय केलं आहे. तिला खूप ओशाळल्यासारखं वाटत होतं. पण काय करणार? घडून गेलं ते गेलं. इकडे नचिकेत इतका झोपेत होता की त्याला वाटलं आपण झोपेत स्वप्न बघतोय. त्यामुळे त्यांनी गोष्ट जास्त मनावर घेतली नाही. ऑफिसमध्ये जास्त काम नसल्यामुळे आज पटकन घरी जावं या विचारात मयुरी पटापट काम आवरत होती. तेवढ्यात तेच झालं ज्याची तिला भीती वाटत होती. सुहास तिच्या ऑफिसमध्ये येऊन पोचलेला असतो. त्याने अगोदर येऊन इथे दंगा केलेला असल्यामुळे त्याला आत्ताही तिच्या केबिनमध्ये जाताना अडवत होते. पण बाहेर दंगा नको म्हणून तिने त्याला आत येण्यास परवानगी दिली. सोबत आदितीलाही बोलून घेतले. ती निवांत खुर्चीवर बसली होती. सुहास तिच्याकडे बघतच केबिनमध्ये एरझाऱ्या घालत होता. एक वेळ अशी आली की त्यांनी मयुरीकडे बघून हसायला सुरुवात केली आणि तो बोलायला लागला. तुला सांगू मयुरी, मला वाटायचं मी एकटाच नालायक आहे, जो स्वतःची बायको असताना दुसऱ्या बाईच्या प्रेमात पडला. पण ते चूक होतं हे तू सिद्ध केलंस. डिवॉर्स झाल्यानंतर तू 2 महिन्यातच लग्न केलं.
माझ्यापेक्षाही जास्त हँडसम, चांगल्या पगारदार, ज्याच्या मागे पुढे कोणी नाही असा पुरुष तू निवडला. मानलं हा तुला. इतक्या कमी वेळात असा शोध घेणे फार अवघड गेलं नसेल तुला. तू काय आहेसच रूपवान, रूपमती. अगं, पण मला काय वाटतं, तू 2 महिने तरी का थांबलीस? असंच असतात तुम्ही बायका. आणि म्हणे प्रेम. खरं सांगू, मला वाटलं तू विचार करत असेल की तुम्ही मला डिवॉर्स का देत आहे. पण नाही, विचारलं नाहीस. तर आत्ता सांगतो मी तुला त्याचं कारण. तुझ्या त्या बटबटीक प्रेमाला मी कंटाळलो होतो. किती पकाऊ. प्रेम म्हणजे तुझ्या त्या पुस्तकातल्या संकल्पना मला कधीही मान्य नव्हत्या. पण मला वाटलं लग्न झाल्यावर, माझ्यासोबत राहिल्यावर माझ्यासारखी होशील. पण नाही, तू अजिबात बदलली नाहीस. तुझं ते प्रेमावरचे लेक्चर ऐकून मी खरंच पकत होतो. कधी बाहेर पार्टीला गेलो तर माझ्या एखाद्या मित्रांनी चुकून तुला स्पर्श केला तरी तू माझ्याशी भांडायची. तुला समजावून थकलो की हे नॉर्मल आहे, पण तू ऐकलं नाहीस. तू चालायला बोलायला मॉडर्न असलीस तरी विचारांनी मात्र एकदम जुन्या विचारांची. तुझ्यासारख्या प्रेमाच्या संकल्पना असणारे ह्या जगात खूप कमी असतील असं मला वाटतं. जाऊ दे ना, तू सांग, तुझ्या नवऱ्याला तू जाळ्यात कसं ओढलंस? काय करावं लागलं त्यासाठी? असं बोलतच तो तिच्याकडे बघत हसला. मयुरी त्याचा शब्दनशब्द ऐकत होती. तिच्या मनातील घालमेल वाढली होती. तिने हळूहळू रडायला सुरुवात केली होती. तेवढ्यात आदितीने येऊन त्याची कॉलरच धरली. ये चपरी, इथे बिनकामाचा दंगा करायचा नाही. आणि तुला कुठलेही कॅरेक्टर सर्टिफिकेट देण्यासाठी बोलावण्यात आलेले नाही. केलीस ना दुसरी बायको, आहेस ना खुश? तुला लागते तसली मॉडर्न अवतारातली, वेगवेगळ्या तऱ्हेने तुला रिझवणारी. मग परत कशाला आला आहेस इथे? बाकी सगळे एक्सप्लेन करायची किंवा तुला सांगायची. इतका काही तू मोठा नाहीयेस आणि तेवढी तुझी लायकी पण नाहीये. सुटायचं इथून, नाहीतर तिचा नवरा कोण आहे तुला चांगलंच कळालं असेल. सो गेट लॉस्ट. तो तिथून गेल्यावर केबिन बाहेर येऊन तिने पटकन नचिकेतला फोन लावला. पुढच्या 10व्या मिनिटाला नचिकेत मयुरीच्या केबिनमध्ये होता. तिच्यासमोर खुर्चीवर बसत त्याने फक्त एकच प्रश्न विचारला. मयुरी, तो तुम्हाला एवढं सगळं बोलून गेला आणि तुम्ही काहीच बोलले नाहीत, असं का? तुम्ही तर एकदम लवंगी मिरची आहात. मग काय झालं? का तुम्ही लवंगी मिरची आहात हे फक्त मला दाखवतात. ती काहीच बोलत नव्हती. खाली मान घालून शांत बसली होती. तो पटकन उठला. तिचं काम तसेच ठेवून तिला हाताने धरून बाहेर आणले आणि त्याच्यासोबत गाडी वर बसायला सांगितले. आपण कुठे चाललोय हे विचारायची तसदीही तिने घेतली नाही. थोड्या वेळातच ते एका पॉश अपार्टमेंटच्या पुढे येऊन थांबले. तिला कळतच नव्हतं की आपण कुठं आलोय. ती निमूटपणे त्याच्या मागे चालत होती. एका फ्लॅग समोर आल्यावर, नेमप्लेट वाचल्यावर तिने त्याच्या दंडाला धरले आणि हळूच कानाक बोलली की आपण इथे काय करतोय? मला नाही यायचं इथे, आपण परत जाऊया, असं म्हणत त्याला ओढायला लागली. त्यानं कसलाही मागचा पुढचा विचार न करता सरळ तिच्या कमरेत हात घातला. तेवढ्यात सुहासच्या बायकोनं दरवाजा उघडला होता. तिनं फक्त मयुरीला ओळखलं होतं. तेवढ्यात नचिकेतनं विचारलं, मिस्टर सुहास आहेत का? हो, म्हणतच तिनं त्या दोघांना आत बोलावले. दोघे आत येऊन बसले. तिनं जाऊन आज सुहासला सांगितलं की बाहेर कोण कोण आले. तिचा निरोप मिळताच तो पटकन हॉलमध्ये आला. मयुरीकडे बघतच उपरोधानं तो बोलला, तक्रार केलीस का माझी तू? तेवढ्यात त्याची बायको मनीषानं त्याला विचारलं, कसली तक्रार? हां, सांगा कसली तक्रार, मला पण कळू दे सुहास. हेच की, मी ऑफिसमध्ये गेलेलो आणि तुला भरपूर बोललो. मनीषा रागातच, काय तुम्ही तिच्या ऑफिसमध्ये कशाला गेला? हे सांगायला मी तर दुसरे लग्न करून रिकामा झालोय. पण तू कस काय लगेच 2 महिन्यातच दुसरं लग्न केलं? आणि त्यामुळे माझा इगो खूपच दुखावला गेला ग. त्यात तुझा नवरा इतका हँडसम, पोलीस ऑफिसर. खूपच पोटात दुखायला लागला माझा. सगळीकडे भयान शांतता निर्माण झाली. नचिकेतला मात्र राग आला होता. आज तिचा कॉल आल्यापासून तो इतका रागात होता की सुहासच्या घरात जाऊनच त्याला धडा शिकवायचं हे त्यांनी ठरवलं होतं.
त्याने रागातच बोलायला सुरुवात केली. तू स्वतःला समजतोस काय रे? कुणाच्या आयुष्यात कधीही येशील आणि कधीही जाशील, तुला कोणीच काय बोलणार नाही का? सॉरी, पण ह्या वेळेस चुकलास तू. तिच्याविषयी आणि तिच्या प्रेमाविषयी बोलण्याचा हक्क तू केव्हाच गमावला आहे. असतात अरे काही जण प्रेमात रमणारे, एका नजरेत प्रेमात पडणारे. सॉरी, मी कोणाला सांगतोय? ज्याला प्रेम म्हणजे फक्त वासना वाटत असेल त्याला. तुला अजून एक सांगू, तिच्या प्रेमाच्या संकल्पना आहेत ना, तसाच जोडीदार तिला आता भेटला आहे. ती तुझ्या प्रेमात कशी पडली हेच मला कळत नाहीये. परत जर तिच्या ऑफिसमध्ये सोड, तिच्या स्वप्नात जरी तू आलास ना, तर तुझा एन्काउंटर कसा करेल तुला पण कळणार नाही. आणि तुला कधी बोलावे वाटलेच तर मी आहे ना राव. आणि एक मयू हे माझ्यासाठी असेल आणि मिसेस मयुरी नचिकेत हे तुझ्यासाठी असेल, हे लक्षात ठेव. चला निघू आम्ही, असं म्हणून त्याने मयुरीचा हात हातात घेतला आणि निघू लागला. जाता जाता तो मनीषाच्या समोर थांबला आणि हळू आवाजात म्हणाला, मॅम, तुमच्या सुहासला सांभाळा. हा तिसरा चान्स घेण्याचे चान्सेस पण आहेत. मयुरीने हळूच त्याच्या पाठीत चिमटा काढला. बाहेर येऊन दोघेही मोठ्याने हसत होते. पोलीस स्टेशनला काही जास्त काम नसल्यामुळे त्याने आज सुट्टी घेतली होती. दोघे घरी आले. मस्त चहा वगैरे घेतला, फ्रेश झाले. मयुरी तिची सकाळी उरलेली काम अपूर्ण करत होती. नचिकेत कपडे न बदलताच तसाच येरझारा घालत साळुंखेकडून महत्वाची माहिती घेत होता. काम करता करता मयुरीचे लक्षण आपोआप त्याच्याकडे जात होते. तिचे हे चोरटे कटाक्ष नचिकेतही बघत होता. तशी ती पोलिसी खाकी, वेल मेंटेन बॉडी, तीच अगदी मन डायव्हर्ट करत होते. तिचं काम आवरलं बघून त्याने फोन कट केला. नचिकेत, मयुरी, तुम्ही माझ्या कालच्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. मयुरी, कुठला प्रश्न? नचिकेत, की हाच की काल अचानक सुहासाला बघून तुम्हाला काय वाटले? मयुरी, मला जे वाटलं तेच घडलं. खरं तर अर्धच घडलं. तो शांत बसणार नाही हे मला माहीत होतं. पण तुम्ही असे रिॲक्ट व्हाल असे वाटले नव्हते. नचिकेत, ओके, पण तुम्हाला यातून काही गोष्टी कळल्या का? मयुरी, अर्थात मला कळलं की तो मला का सोडून गेला. माझं प्रेम त्याला ओझं वाटत होतं. अर्थात या सगळ्या गोष्टी मला कळाल्या ते बरंच झालं. त्याची स्वार्थी वृत्ती, म्हणजे फक्त पुरुषच लग्न करू शकतात आणि बायकांनी काय करायचं? ह्यांच्या विरहात फक्त रडत बसायचं. आपण म्हणतो शिकल्याने लोक सुधारतात, पण त्याच्याकडे बघून असं वाटतं त्यांना किती पण शिकवा, किती पण सुधरवा, त्यांची प्रवृत्ती कधीच सुधरू शकत नाही. त्यात सुहासाची तरी काय चूक? ज्या समाजात तो राहतोय तिथे या गोष्टी सर्रास घडतात. तो त्याला अपवाद कसा ठरेल? प्रेम करायची किंवा स्वतःवर प्रेम करून घ्यायची लायकी तरी आहे का त्याची? नचिकेत, हे सगळं तुम्ही त्याला का बोलले नाहीत? मयुरी, तुमच्यामुळे. तुम्हाला वाटलं असतं काय बोलतीये ही म्हणून गप्प बसले. आणि त्याने लग्न तोडण्याचे जे कारण दिलं त्याने मी शॉक झाले होते. नचिकेत, अच्छा, मला काय वाटतं याचा पण तुम्ही विचार करता. क्वाईट इम्प्रेसिंग. ते बोलत असतात. आज कितीतरी दिवसांनी मयुरी कोणाशी तरी इतक्या वेळ गप्पा मारत होती. रात्री 9-10चा सुमारास नचीला मित्राचा पार्टीसाठी फोन येतो. त्याने मयुरीला जाऊ की नको असं विचारल्यावर ती सहज बोलून गेली. जा ना, विचारायचे काय एवढं? पण तिला आज खरंच त्याने जाऊ नये असे वाटत होते. नची मनातच, फक्त एकदा म्हणा तरी जाऊ नको म्हणून. लगेचच थांबतो.